नॅशनल आवाज स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत। आर्वी गाव कोरोना मुक्त, ग्रामपंचायत मार्फत राबवली विविध उपक्रम। आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की कोरोना विषाणू महामारीत आर्वी ग्रामपंचायत मार्फत अनेक उपक्रम राबवून आर्वी गाव हे आज कोरोना मुक्त ठरले आहे। या गावात 2 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळले होते, ते रुग्ण बरे होऊन आपल्या घरी परतले आहे, अशी माहिती आर्वीचे सरपंच नागेश देवरे व ग्रामविकास अधिकारी यांनी प्रसार माध्यमांना दिली। तसेच लॉकडाऊन सुरू असताना सर्वच कामे ठप्प होती, म्हणून गावात प्रतिबंधक उपाय म्हणून 2 वेळा गाव जंतुनाशकाने फवारणी करून घेतले व घरोघरी जाऊन सॅनिटायझर व मास्क व प्रतिकार शक्तीच्या गोळ्यांचे देखील वाटप करण्यात आले। यावेळी नागेश देवरे, विजय गर्दे, विठ्ठल संतोष पाटील, दिलीप जयंत देसले, सुनील देसले, केतन देवरे तसेच ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते। ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज। गावात आम्ही प्रत्येक कुटुंबांसाठी सॅनिटायझरच्या 250 ml बॉटल प्रत्येक घरोघरी वाटप केल्या, साबण वाटप केले, मास्क वाटप केले, गावात स्वच्छता केली, गटारी शोषखड्डे खोदले, म्हणजे गावातील स्वच्छता पण आम्ही भर दिला। परत गेल्याच आठवड्यामध्ये जून महिन्याच्या मागच्या शेवटच्या आठवड्यात तोपर्यंत आमच्या गावात एकही कोरोना बाधित रुग्ण आढळलेला नव्हता। विशेष म्हणजे आमच्या गावातले सगळे पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, गावाचे कार्यकर्ते, मालेगावला एवढी भयानक परिस्थिती असताना आमचं आर्वी गाव मालेगावच्या हद्दीवर असतानाही आमच्या गावामध्ये आम्ही जून अखेरपर्यंत कुठलीही कोरोनाचा रुग्ण आढळलेला नव्हता आमच्या गावात। ते 2 आढळले, ते पण कोरोनावर विजय होऊन परत येऊन गेले घरी। त्यांच्या घरातले जे जवळच्या क्लोज कॉन्टॅक्टमध्ये व्यक्ती होत्या त्यांच्या सगळ्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आले। आज आमचं गाव कोरोना मुक्त आहे। आपण काय म्हणतो त्याला प्रतिकारशक्ती वाढावी, याच्यासाठी आमच्या आर्वी गावाला धुळे SRPFचे समादेशक जे आहेत संजय पाटील साहेब, त्यांच्या वतीने जवळजवळ 800 गोळ्यांच्या डब्या त्यांनी वाटपसाठी आम्हाला दिल्या होत्या। मग ते वाटपसाठी ते स्वतः आलेले होते। त्यांनी गावातील लोकांना मार्गदर्शन केलं, उपाययोजना काळजी कशी घ्यायची ते पण सांगितलं। त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय सरपंच साहेब होते। सरपंच साहेबांच्या हस्ते त्यांचा आम्ही सत्कार देखील केला। त्यांनी स्वखर्चाने आम्हाला 800 कुटुंबांसाठी गोळ्या दिल्या होत्या। पण आमचं गाव मोठं असल्यामुळे 800 आमच्या गावात साधारणतः 2000 कुटुंब आहेत, गोळ्या कमी पडणार होत्या। मग आम्ही ग्रामपंचायतीच्या 14व्या फंडातून उरलेल्या कुटुंबांसाठी गोळ्या घेऊन आम्ही पूर्ण गाव कव्हरेज केलं। आमदार लॉवरच्या माध्यमातून संपूर्ण गावाला 2200 कुटुंबांना आम्ही गोळ्याचं वाटप केलं आणि आता एकदम सुरळीत चालू आहे। ते 15 दिवस बंद ठेवलं होतं, 9 तारखेपर्यंत लॉकडाऊन होतं। अजून 2 दिवसात सुरळीत व्यवहार चालू होतो। शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत आमच्या गावामध्ये, तर शेतकऱ्यांना काही अडीअडचणी नाही, बी बीजवाई खाद्य उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही शेतकऱ्यांना।